3DX पेक्षा हे ॲव्हरेजही देते प्लस लवकर काम करते, हे महत्वाचं आहे. परत तो म्हणला बुल 3DX पेक्षा खास आहे. नमस्कार, मी तुकाराम विठ्ठल गायकवाड, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. मी बुल ऑफिसला गेलो होतो. त्याच्यानंतर डेमो आम्ही 1-2 वेळा पाहिला मशीनचा. आम्हाला म्हणजे खास वाटली. त्याच्यानंतर मग आम्ही घेतली. चांगल्या प्रकारे चालते, प्रतिसाद चांगला आहे, त्याचा बूम चांगला आहे आणि रोटरही चांगला आहे. उलट 3DX पेक्षा हे ॲव्हरेजही देते प्लस लवकर काम करते. कारण सरी 3.5 ते 4 लिटर असे खाते. ऑपरेटर आपला सुद्धा खूप हुशार आहे. पहिला त्याने 3DX वापरून आता म्हणजे बुल आहे. परत तो म्हणला बुल 3DX पेक्षा खास आहे आणि काम वेळेवर होतात, हे महत्वाचं आहे. आणि लोकांची कामं म्हणजे खोळंबून राहायची ती आता लवकर होतात. आपण बुलच घेऊ शकतो. कारण का बुल ह्या किर्लोस्कर इंजिन आहे, प्लस त्याच्यानंतर तिला मेंटेनन्स नाही. आजपर्यंत आपण घेतली तर तिला 1 रुपया खर्च नाही, फक्त सर्व्हिसिंग झालेली आहे. नाहीतर काय ड्रायव्हरचं काय हा प्रॉब्लेम आला, तो प्रॉब्लेम आला, असं काही नाही.